फक्त मराठी टीव्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. दारी मोगऱ्याचा सडा पण मनात का केवडा, दारी मोगऱ्याचा सडा पण मनात का केवडा, लाख तारकांची वरात, लाख तारकांची वरात पण मनी दिव्याची वात, संसार घाली तो जेवण तरी कशाला मागवायचं ना बाहेरून, केलं असतं मी घरातच काहीतरी छान. स्वतःचे पैसे खर्च करते ना. शट अप, यापुढे एकही शब्द बोलायचं नाही. तुझा अपमान झालेला नाही सहन होत मला. तू आयुष्यात काहीतरी करावंस जेणेकरून तुझा मान वाढेल, आदर वाढेल एवढंच वाटतं रे मला. हे बाबल्या, तुझा तो फोटोग्राफीचा बिझनेस चालू आहे. नाही, काहीतरी असते ना वस्तू, सगळं सामान भावा, सगळ्या वस्तू तयार ठेव, मी तुला मस्त ऑर्डर देतो. मी जे सांगेन तेवढंच करायचं, कारण मी आता मोठा गेम खेळणार आहे आणि त्यामध्ये तुझ्यामुळे जर काही गोंधळ झाला ना तर लक्षात ठेव. मी तुम्हाला पहिल्या भेटीत सांगितलं होतं, कुठलंही काम छोटं नसतं किंवा मोठंही नसतं, आणि तसंही जगातले अनेक ग्रेट शेफ हे पुरुषच आहेत. की तू आता ये घरी, माझ्या आजचा उंदीओ खायला घालतो. काय? हा आणि मी ना ते जरा वेगळ्या पद्धतीने बनवतो. हो काय सांगता, हे कसं? उंदीओ हा जो पदार्थ आहे हा मुळात गुजराती खाद्यपदार्थ, म्हणून बघ त्याच्यामध्ये भाज्या खूप असतात, पण मी त्याच्यात भाज्यांबरोबर मटण सुद्धा घालतो. वा काका, ग्रेटच. की हे पदार्थ मला त्याच त्याच पद्धतीने बनवायला नाही आवडत, म्हणून मी सांगितलं तुला मी प्रयोग करत असतो, आणि मटण टाकलं की ते थोडस अडचण पौष्टिक सुद्धा होतं. काका, तुम्ही फक्त जिनियस नाही, एक उत्तम शेफ आहात. एवढ्या कौतुकानं अपचन होईल मला. पण चल चला, किती पैसे आले? काका राहू दे. अरे नाही नाही, असं मी आणलं होतं तुम्हाला. अरे काय, राहू दे. हा काका हळूहळू बाटलीत उतरतोय. आता कशाला पाहायची वाट, कुठे आमच्या ग्रेट शेफ अंकल कुठे? ते आतमध्ये आहेत. पण हे सगळं काय आहे? मला काकांना भेटायचं, त्यांच्याकडे. अरे काका, मला वाटलंच आवाजावरून की संजू आलेला असणार. गुड गुड गुड. ये ये, काय घेऊन आलायचं सगळं? तुम्ही आज उंदीओ बनवणार आहात ना? हा, यस यस यस. मग मी तुमच्या रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहे आणि तो चॅनलवर टाकणार आहे. काय? तुमची ही कला प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे. अहो तुमच्या एक से एक रेसिपीज लोक बघतील, प्रत्येक घरात पोहोचाल. अहो फेमस व्हाल तुम्ही, सेलिब्रिटी व्हाल. अरे नाही, हे फार होते जरा. नमस्कार, मायसेल्फ बबलू. नाही, हळू केलंस तरी पोहोचेल. नाही, कारण हा ओळख करून द्यायला ना, म्हणलं आपण आपली ओळख करून द्यावी. काय रे संजू? सॉरी, मी विसरलोच ओळख करून द्यायला. आपण यांच्याच चॅनल वरती व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. यांचं चॅनल आहे? अहो पण मी ओळखते यांना. तुमचं तर वधूवर सूचक मंडळ आहे ना? बोंबल. म्हणजे वधूवर सूचक मंडळ आहे माझं. म्हणजे आता स्वतःच मी स्वतःबद्दल काय सांगायचं, नाही का? खूप सारे धंदे आहेत माझे. बिझनेस आहे ते म्हणायचं यांना. हो तेच, तुमचं ते मार्कशीट वगैरे तुम्ही सगळं करता. पण ऐका ना,
आपण माझा इंटरव्ह्यू नंतर करू ना, सध्या आपण यांच्या शूटिंगसाठी आलोय ना, यांचं शूटिंग पहिले करू. करेक्ट. आपण आपला कार्यक्रम कसा घरगुती वाटला पाहिजे ना, अस्सल घरगुती चव असं नाव देऊया आपण. एक मिनिट, पण तुमचं तर ऑलरेडी चॅनल आहे ना. चॅनल आहे पण आता काकांना घेतोय ना, त्यांची रेसिपी दाखवायची म्हणून नवीन नवीन पर्व. करेक्ट. चला काका आपण सुरू करूया. अरे नाही संजू, माझी याकरता काही तयारी नाही आणि नाही रे मला प्रसिद्धीची अशी हौस नाहीये. हो काका. बाबा असं का करतोयस, तुला नसेल प्रसिद्धीची हौस पण आम्हाला हवाय ना तो फेमस झालेला. अरे इतकं काही वेगळं नाही करायचंय, तुला फक्त नवीन पदार्थ बनवायचे आहेत आणि हे लोक त्याचं शूटिंग करणार एवढंच. तुम्ही करावं शूटिंग. अहो काका करावं, ऋषी कपूर सारखे दिसताय तुम्ही. संजय संजय वाचतो. सॉरी, आपण आपल्या रेसिपीला पहिल्यापासून सुरू करू. ओके बबलू, हे घे, तू कॅमेरा तिकडे लाव, फ्रेम सेट कर, मी माझी सेटिंग करतो. म्हणजे मला काय काय गोष्टी लागणार आहेत त्याची सेटिंग करतो. तू सुरू कर. काका बाय, एनी चान्स आपल्याकडे ऍप्रन आहे? हो, दोन तीन ऍप्रन आहेत. ग्रेट, मग तुम्ही ऍप्रन घेऊन या. आलो. चला काम करायचे. सुरू करता झालं. काका एक नंबर झालाय. संजय, संजय बापल्या, बापल्या आपलं ठरलं, मोठी बहीण अमृता, अमृताच पाहिजे आपल्याला. पक्क? अरे एकदम पक्क. तू बघितलं नाही ती तिच्या बाबाचा किती रिस्पेक्ट करते. बघावं तेव्हा बाबा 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 करत असते. लग्न झाल्यानंतर नवऱ्याला सुद्धा संजू संजू असंच करत आहे. वा बाबल्या,
आता फक्त एकच लक्ष, अमृता, मिशन अमृता। आई आई, तुझ्या होणाऱ्या सुनेचा फोटो दाखवायला आलं। कधीची सांगते मला माझी सुनबाई बघू दे म्हणून, आता मुहूर्त मिळाला तुला, दाखव आता पटकन। ही बघ, सुखी राहा। काय देवासाठी फुलं आणली असेल ना, खाली पडली आणि वाया गेली बघ। नाही, वाया कुठे गेली, तुमचा आशीर्वाद मिळाला की आता माझं काम नक्की होणार। संजू, मंदिरात भेटलेली ती हीच मुलगी आहे ना? खूप संस्कारी आणि लाघवी आहे बरं का। मी असं करते, मायाला बोलवून घेते आणि तिला सांगते की अगदी तुला हवी तशीच मुलगी आपल्या संजूनी पसंत केली आहे म्हणून। आज एका माणसाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसतोय। आणि याचं सगळ्याचं क्रेडिट संजूला आहे बरं का आपल्या। पण बाबा तू बघ, आता तुझी खरी किंमत सगळ्यांना कळेल आणि तुला सगळे सिरियसली घेतील। सगळे घेतील की माहित नाही, पण आतापर्यंत मीच कधी स्वतःला एवढं सिरियसली घेतलेलं नव्हतं। काय रे बाबा, ए पण किती छान ना, या निमित्ताने तुझं स्वयंपाक कौशल्य सगळ्यांसमोर येते। हे पण खरं सांगू, मला असं वाटतंय ना की या निमित्तानं मला माझीच ओळख नव्याने होती आहे। बाबा तू खुश आहेस ना? मी खुश आहे, पण या आनंदाचं क्रेडिट हे संजूला जातो बरं का। हो हे खरंय बाबा, मला तर ह्या गोष्टीचा आनंद होतोय की तुला एक चांगला मित्र मिळाला। हे मात्र आणि जर संजू तुला मोठं करण्याकरता इतकी मेहनत घेत असेल तर मी कशी मागे राहणार, मी पण त्याला यात मदत करी। नाही ठीक आहे, पण हे बघ, मला हे ह्या मोठेपणा वगैरे याचा मला कधी हव्यास नव्हता ग, पण हा जो आजचा अनुभव आहे ना तो मात्र मला खूप छान वाटत। मस्त वाटतंय ना, मग झालं। तुझा तो व्हिडिओ कोणी बघू दे किंवा ना बघू दे, पण तुला मजा येत असेल ना तर बिंदास बनवू दे संजूला व्हिडिओ। तरी बाय नेऊ दे ना संजूला व्हिडिओ। आणि मग घरचं काम कोण करणार? अरे शूटिंग करतो तू, असे नवीन नवीन पदार्थ करणार तर तुझं कामात कामही होईल आणि शूटिंगही होईल। बाबा तू असाच आनंदी राहा बस। अबू तू पण अशीच आनंदी राहा। चल गुड नाईट। गुड नाईट। गुड नाईट। विक्री मधून जो आपल्याला प्रॉफिट झालाय त्याबद्दल ही टॅली। अरे काय तुला काय वेड बीड लागले का माया, हा अशी फाईल फेकतात काय झालंय सांगशील का मला? वहिनी काय झालंय, काहीतरी बोला, अशा गप्प नका बसू। काय बोलू, तुमची ती जहाबाज आई आणि भाऊ दोघं मामा बनवतात आपल्याला। आई आणि भाऊजी मामा कसं करू? छाया गप्प बस। ए माया तुझं आपलं काहीतरीच आहे, आई एखाद्या माशीला सुद्धा नाही दुखवणार, कळलं? एक्झॅक्टली exactly. आणि संजू नुसता शरीराने वाढलाय, डोक्यात अक्कल आहे का त्याच्या काही? ते दोघं मिळून काय मामा बनवणार आपल्याला? अहो वहिनी म्हणतात संजू ना दिसतो तसा नाहीये, चालाक येतो। मग संजू भाऊजी चालाक आहे किंवा उलट? दोन्ही, दोघही वेळेनुसार रंग बदलतायत। त्या म्हातारीनं मला शब्द दिला होता संजूचं लग्न लल्ली बरोबर करून देईल म्हणून, आणि तो संजू कुठल्या तरी वेगळ्याच मुलीबरोबर मैत्री वाढवतोय, आणि ती म्हातारी त्या मुलीला देवळात जाऊन भेटतीये। काय विचारा छायाला। हो ना, आईने सांगितलं ना तेव्हा मी पण होते तिथे। हा पण वहिनी तुम्ही तर म्हणाल होतात ना की संजू भाऊजींनी अशी कुठली मुलगी बघितलीच नसेल, आणि संजू सारख्यांना कोण पसंत करणार? एक्झॅक्टली तेच तर, संजूला कोण मुलगी पसंत करणार? केली पसंत, आणि त्या संजयने आईला फोटोही दाखवला त्या अमृताचा,
काय? एवढंच नाही, फोटो बघून डोळ्यामध्ये खोटे आनंद अश्रू आणून ती म्हातारी म्हणते कशी, ओळखते मी त्या मुलीला. देवळात भेट झाली आहे आमची. खूप गुणी आणि संस्कारी आहे मुलगी. हे असं म्हणाली ती? म्हणू दे ग वहिनी, लग्नाची बोलणी करायला थोडीच जाणार आहेत ते काम माझ्यावर सोपवलंय त्यांनी. त्या अमृताच्या घरी फोन कर आणि लग्नाची पुढची बोलणी करायला घरी कधी येऊ असं विचार म्हणून सांगितलंय मला त्या म्हातारीनं. अरे बापरे, मग आता तुम्ही बसा हातावर हात ठेवून, पण मी काही स्वस्त बसणार नाही. माझंही नाव माया आहे म्हणावं, काही झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही. ये बात, मला वाटलंच होतं तू काही ना काहीतरी नक्की करशील. पण वहिनी, जर संजू भाऊजींनी अमृताशी लग्न केलं तर? तर आपण काय करायचं? मी असं होऊच देणार नाही. माझ्या मर्जी विरुद्ध संजूनी जर अमृताशी लग्न केलं ना, तर त्यांना मी सुखाचा संसार करू देणार नाही. त्यांचं आयुष्य नर्क बनवेन. नर्क बनवेन. नर्क. तुम्ही पडतोय ते कशी? पुस्तक घ्यायला आले. बीएची. बीए? ही घे, ही सगळी बीएचीच पुस्तक आहे. मला सेकंड हँड हवी. अगं मी खूप जपून वापरली पुस्तक, म्हणून इतकी कोरी आहेत ती. तू टेन्शन नको घेऊ, ही घे. तुम्ही पैसे घेणार असाल तरच मी ही पुस्तक घेते. बर घे. तू मी ठीक आहे ग, पण हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे. लक्ष कुठे तुझं? ह्याच्यात कळलं ते दिसतंय ग मलाही, पण तुझं लक्ष ते भलतीकडेच आहे. सांग ना, कोणाचा विचार करत होतीस? मी कोणाचा विचार करणार आहे ते आता तुलाच माहित, पण आहे का कोणी असं खास? सावटपणा बंद कर. हाय, हे खोई खोई निगाय, हे खोई खोई आखे, ये लाल लाल गाल, कोणाचा विचार करत होतीस? अगं का लपवते सांग ना. गप्प बस. मी गप्प बसते, पण हे बघ. अगं तू चक्क स्वतः आज बघून हसतीयस. अगं बास बास बास, किती लाजशील. अगं असता चल झो. बर पुरे झाला झो. बर गुड नाईट. गुड नाईट. तुमचा रिझल्ट आहे आज, ऑल द बेस्ट. आपलं सगळंच बेस्ट असते, तरी पण थँक्स. तुम्ही गुलाबी साडी. आपण असं परत भेटू असं वाटलंच नव्हतं. हो, म्हणजे मलाही नव्हतं वाटलं की तो मुलगा म्हणजे तुम्हीच असाल ते.
मला आज जायला लागेल. भेटू पुन्हा कधीतरी असंच योगा योगाने. कडुलिंबाची चटणी. आधीच माझ्या आयुष्यात काही गोड घडत नाहीये आणि तू माझं तोंड आणि कडू कर. वहिनी, आज गुढी पाडवाय की नाही म्हणून केलीये मी. हे घ्या. बर वहिनी, मी सगळ्यांना चटणी देऊन येते. अय्या, बरं झालं आठवलं. वहिनी, मी सगळ्यांना चटणी देऊन आले ना की मग नाश्ता करते. बरं वहिनी, आज काय करूया खास स्पेशल जेवणाचा बेत? माझं कपाळ. अगं, इथं माझ्या सगळ्या प्लॅनचा शिमगा झालाय आणि तुला पाडव्याला काय बेत बनवायचं हे पडलंय. पण वहिनी, तुम्ही काय करायचं ते सांगितलंच नाहीत ना. काहीच करायचं नाही. संजयनी लल्ली बरोबर लग्न केलं असतं ना तर दाराच्या बाहेर सोन्याची गुढी उभारली असती मी. आता तर असं वाटतंय त्या गुढीच्या जागी ह्यालाच उलटा लटकवावा. तिथे प्रेम केलं पण कोणावर? मिडल क्लास अमृतावर. छाया वहिनी, मला पण काहीतरी काम सांग ना, मी पण करते. बर, हे घे. आणि काय करू? घाल माझ्याच डोक्यावर. अगं लल्ली, अगं ये ग बाळा, तू गुढीला नमस्कार केलास की नाही? तू जे मागशील ते तुला मिळेल. मला ना संजू नवरा हवाय. देशील ना तू? संजू माझा नवरा, मी त्याची बायको.